हेलो यस मैम। यस, समझ लाइ इतका ओ मैम। सगळ्यांना समजलं आहे? हो मॅम। हो मॅम। सो द सर्टन आवर सर्टन मेडिसिन्स ऑर द पेशंट दे फील बेटर ऑन द सी शोअर वाईल द सम दे आर कंप्लेंट्स अग्रेवेटेड. कोणती मेडिसिन आहे सी शोअर वर अग्रेवेशनची?
The patient complains aggravated on the seashore किंवा sea side. कोणती medicine आहे? Don't know. Nitramure and Aquamarina. These are the medicine where the complaints are aggravated at the seashore. But the certain medicines, ki the patient feels better on the seashore. So in this way, our body will react differently in the different environment and a different condition. If so, from this example, we can conclude that ki if you are prone to that particular condition, you will have the signs and symptoms. You will not grow properly, your development will not be proper. But if your body is reacting properly, if you are feeling comfortable in that particular environment, in that particular condition, then your growth and your development will be proper. So this phase of environment plays an important role, and your reaction is again plays an important role for your growth and development. So your reaction is nothing but a susceptibility. How you are reacted to that particular and a particular external and internal environment, that is our susceptibility. The power of assimilation and nutrition is one of the phase of susceptibility. आपण आतापर्यंत external example बघितले. Now we will see the example of internal thing. So whenever you are taking the proper nutrition, it will assimilated properly and you will grow and you will develop properly. One can easily assimilate the certain kind of food while other finds the same food indigestible. जेव्हा तुम्ही बाहेर जाता जेवायला किंवा बाहेर काही स्नॅक्स खायला जाता, कधी कधी छान डायजेस्ट होतं सगळं, वी विल नॉट हॅव एनी प्रॉब्लेम, बट समटाइम वी मे फील some digestive problem. We may have stomach ache or we may have the nausea and vomiting. Some people, आपण चार जण सपोज जेवायला गेलो बाहेर, त्यातल्या तिघांना काही होणार नाही, पण एक जण जो असतो त्याला इनडायजेशनचा त्रास होऊ शकतो. वडापाव जरी खाल्ला काही लोकांनी बाहेर, तर आपण सगळं डायजेस्ट करतो, पण एखादा एक व्यक्ती असा राहील की ही मे हॅव द लूज मोशन और ही मे हॅव द नॉशिया अँड वॉमॅटिंग बिकॉज ऑफ दॅट इम्प्रॉपर असिम्युलेशन. So the different people will react differently to the particular thing. The one man's meat, the another man's poison. It is meat, not mint. One man's mint is another man's poison. It is not like that. One man's meat, म्हणजे कोणाला तरी ते छान जेवण असतं तर कोणाला तरी ते पॉइझन असतं. तर the some people may feel relish, they can digest anything and they can assimilate it properly, while other will not, the other could not, they cannot digest the food, and hence they are more prone or they are susceptible and they will have the signs and symptoms. Kadala? Yes ma'am. So yachatna apan kay mhanu shakto ki the susceptibility or the reaction, yes ma'am, differ as differ according to the individual. माझी ससेप्टिबिलिटी डिफरंट आहे, माझी रिॲक्शन डिफरंट आहे, तुमची रिॲक्शन आणि तुमची ससेप्टिबिलिटी इज टोटली डिफरंट. अँड टू इलस्ट्रेट दिस, ही हॅज गिवन द एक्झाम्पल ऑफ दिस असिम्युलेशन. सो एका माणसाकरता जर का ते फूड असेल, ही कॅन रिलिश दॅट फूड. फॉर द अनादर पर्सन दिस कॅन बी अ पॉइझन, बिकॉज ते सेम फूड तो असिम्युलेट करू शकत नाही, अँड दॅट्स वाय ही इज हॅव्हिंग द साइन्स अँड सिम्प्टम्स. Clear? Yes, ma'am. Urvi, read this. Human beings, itun ka vartun? Yes, ma'am. Itunat. Human beings are susceptible to infection and contagion in varying degrees. One man will become infected in contact with diseased individuals, while another will experience no ill effects whatever. One person is made ill by noxious plants, while another man can handle them with impunity. Certain people are capable of making a wonderful proving of a drug, whereas others will show no reaction whatever. Yes. All these reactions have... So again, he has illustrated certain example. की जसं आता जे इन्फेक्शन चालू आहे पॅन्डेमिक,
तर काही काही डॉक्टर्सला खूप जास्त इन्फेक्शन झालं ॲज दे आर हँडलिंग द कोविड पॉझिटिव्ह पेशंट, पण काही डॉक्टरांना त्याचं इन्फेक्शन नाही झालं, भलेही त्यांच्याकडे कोविड पॉझिटिव्ह पेशंट ओपीडीत येऊन गेले आणि त्यांना कळलंही नाही की हा कोविड पॉझिटिव्ह होता आणि त्यांनी त्याला ट्रीट केलं. पण काही डॉक्टर्स जे होते की जे असे पेशंट्स हँडल केले की दे आर बिकेम अ पॉझिटिव्ह फॉर दॅट कोरोना व्हायरस. सो अगेन दिस इज अ ससेप्टेबिलिटी. ज्यांना पेशंट ट्रीट करूनही झाला नाही त्यांची ससेप्टेबिलिटी आपण चांगली होती असं म्हणू, आणि ज्यांना एकच पेशंट ट्रीट करून किंवा काही पेशंट हँडल करून ज्यांना कोरोना झाला तर त्यांची ससेप्टेबिलिटी थोडी लो होती. द वन मॅन विल इन्फेक्ट बिकेम इन्फेक्टेड इन कॉन्टॅक्ट विथ द डिसीज इंडिव्हिज्युअल वाईल अदर विल एक्सपिरियन्स नो इल इफेक्ट वॉट एव्हर. हे तर एक्झाम्पल आपण घेऊ शकतो इथे. वन पर्सन इज मेड इल बाय द नॉक्शियस प्लांट. सेकंड एक्झाम्पल त्यांनी दिलं आहे हँडलिंग ऑफ प्लांट. बरेच वेळा काही काही प्लांटची रिॲक्शन येते तर कोणाकोणाला त्याची रिॲक्शन येत पण नाही. सो अगेन दिस इज डिपेंड अपॉन आवर ससेप्टेबिलिटी. द सर्टन पीपल आर कॅपेबल ऑफ मेकिंग अ वंडरफुल प्रूविंग. हे आपण आत्ताच जस्ट ड्रग प्रूविंगमध्ये बघितलं की द इडिओसिंक्रसी इज अ कंडिशन वेअर यू दॅट पर्सन कॅन प्रूव द ड्रग व्हेरी नाईसली. म्हणून आपल्याला प्रूवर कसा लागतो, नेहमी इडिओसिंक्रेटिक लागतो, ओव्हर सेन्सिटिव्ह लागतो, सो दॅट प्रूविंग आपलं फास्ट होतं आणि सगळे सिमटम्स आपल्याला त्या मेडिसिनचे मिळतात. त्याच्या विरुद्ध वीक पेशंट्स असतात की त्यांना आपण स्ट्रॉंग डोस द्या, लार्जर डोस द्या, त्यांच्याकडनं सिमटम्स लवकर आपल्याला येत नाहीत. सो दिस इज द रिॲक्शन. काही लोकांना डिसीज होतो, काही लोकांना होत नाही. काही लोक प्रॉपरली प्लांट्स किंवा काही पण हँडल करू शकतात तर काही लोकांना मॉर्बिड स्टेट डेव्हलप होते. इडिओसिंक्रेटिक प्रूव्हर जे असतात दे विल डेव्हलप द साइन्स अँड सिमटम्स मोर अर्लियर ॲज कम्पेअर टू द वीक पेशंट. सो हे जे ह्या ज्या फास्ट आणि वीक किंवा स्लो हे जे काही रिॲक्शन्स आहेत दिस इज अगेन डिपेंड अपॉन द ससेप्टेबिलिटी. सो ऑल दीज रिॲक्शन्स आर नथिंग बट द ससेप्टेबिलिटी. कळालं सगळे एक्झाम्पल्स? याच्यावरून कन्क्लुजन काय आलं आहे? द डिफरंट पीपल विल रिॲक्ट डिफरंटली टू द इन्फ्लुएन्सेस, टू द सेम इन्फ्लुएन्सेस. इफ दे आर प्रोन, येस, इफ दे आर प्रोन towards that influence they will have the morbid state, ani je tyachakade prone zale nahi they are healthy. So they prone zale manje tyanche they are more susceptible to that particular thing, they are more inclined to that particular thing, their susceptibility is very weak. Ani je zale nahi prone their susceptibility is higher. Clear hai? समजतंय का? हो मॅम. हो मॅम. दोनच हो येतात, बाकीचे काय झालंय? प्रश्न तर विचारतच नाहीये, फक्त तुम्हाला समजला का एवढं विचारते मी, प्रश्न विचारत नाहीये तुम्हाला. समजतंय का? हो मॅम. हो मॅम. बाकीचे कुठे गेले? बाकीचे का नाही सांगत आहे? फक्त मला कोमल, तेजस्विनी, उर्वी, प्रियंका चौधरी यांचेच मला रिप्लाय आले. बाकी मी काय समजलं हे तर विचारतच नाहीये. आता मी ते विचारणंच सोडलंय, पण निदान तुम्हाला मी काय बडबड करते हे समजतंय का? तुम्हाला हे लिहायचं आहे कारण पेपरमध्ये. हो मॅम. हो मॅम. हो मॅम. उर्वी रीड. ऑल दिस रिएक्शन हॅव टू डू विथ ससेप्टेबिलिटी. इन अनालायझिंग ससेप्टेबिलिटी वी फाइंड इट इज व्हेरी लार्जली अन एक्सप्रेशन ऑफ अ व्हॅक्यूम इन द इंडिव्हिज्युअल. दिस इज इलस्ट्रेटेड बाय द डिझायर फॉर फूड. The vacuum attracts and pulls for the things most needed that are on the same plane of vibration as the want in the body. Contagious diseases thrive in childhood because of the...
अगेन त्यांनी एक एक्झाम्पल दिलाय की जेव्हा तुम्हाला भूक लागते तर तेव्हा यू वॉन्ट यू डिझायर फॉर द फूड, मग ते तिथे व्हॅक्युम क्रिएट होतं आणि वेन यू आर टेकिंग द फूड दॅट व्हॅक्युम विल गेट फुलफिल किंवा ते व्हॅक्युम पूर्णपणे भरल्या जातं. सो दिस इज द सिम्पल थिंग की वेन देर इज अ हंगर यू डिझायर फॉर फूड क्रिएशन ऑफ व्हॅक्युम इन साईड युअर बॉडी तर तुमची रिॲक्शन काय राहील, तुम्ही जेवण कराल. सो वेन एव्हर यू आर टेकिंग द फूड द व्हॅक्युम विल गेट फुलफिल्ड अँड यू फील सॅटिस्फाईड. सो दिस इज युअर रिॲक्शन. सो वॉट इज द स्टिम्युलाय हिअर? हंगर. वॉट इज युअर ॲक्शन? यू विल टेक द फूड. वॉट विल बी युअर रिॲक्शन? यू फील सॅटिस्फाईड. कळालं? Yes, ma'am. Everyone understood? Yes. Yes, ma'am. Suppose, आपण आता ह्याच्या अपोजिट घेऊ. You are feeling hungry. You want a food. But instead of food, मी तुम्हाला गाणं ऐकायला लावलं किंवा मी तुमचं लेक्चर घ्यायला लावलं. So, ते व्हॅक्युम सॅटिस्फाय होईल का? And what will be your reaction? इरिटेट होणार आणि व्हॅक्युम फुलफिल नाही होणार नाही. मग तुमची रिॲक्शन कशी राहील? विल इट बी सॅटिस्फाईड ऑर नॉन सॅटिस्फाईड? अनसॅटिस्फॅक्टरी राहील. कशी? येस, नॉन सॅटिस्फाईड. सो इफ यू वॉन्ट टू फुलफिल दॅट व्हॅक्युम यू हॅव टू गिव्ह द सिमिलर मेडिसिन. भूक लागली आहे तर तुम्हाला जेवण आवश्यक आहे. तुम्हाला म्युझिक ऐकून किंवा माझं लेक्चर ऐकून बरं वाटणार नाही आहे. तुम्हाला बाहेर जाण्याची इच्छा होते, मी तुम्हाला घरातच ठेवलं, नाही जायचं बाहेर म्हटलं तर यू विल फील सॅड. पण मी तुम्हाला ते जाऊ दिलं घराच्या बाहेर, देन यू विल फील हॅपी. सो दिस इज द रिॲक्शन ऑफ अवर बॉडी. सो केन सॉरी अजय रॉबर्ट हेच म्हणतो की व्हेनेवर देर इज अ when the vacuum is created and if you are giving the similar thing what your body want then you will be feel satisfied, you will be a satisfied and your body will react very nicely. theek hai ma flora and fauna kiwa dusre tani animals che je examples getle ahet kiwa tani human beings che je examples getle ahet. so everywhere he conclude that ki because of any reason the vacuum is created and that when you are fulfilling that vacuum nicely your body will react very nicely. flora and fauna terrestrial plants sarke grow honar nahi, terrestrial plant paanyat grow honar nahi, polar bear garam pradeshat jaasta kaal rahu shaknar nahi, the growth and development will be stunted. if you want to take the food when you are feeling hungry you have to take the food, it will not be you will not be feel relish, you will not be comfortable if you are listening the music when you are hungry. so this is the reaction of your body at that particular time, at that particular condition. so this reaction is nothing but the susceptibility. when you are more inclined to that influence you will develop the signs and symptoms. polar bear la apan jasta kaal jar aplya garam pradeshat thevla tar tyacha death hoo shakte, तो जिवंत राहू शकणार नाही. तुम्हाला मी काही थोड्या वेळ जर उपाशी ठेवलं तर इट्स ओके, पण मी तुम्हाला दिवसभर जर उपाशी ठेवलं तर तुम्ही चक्कर येऊन खाली पडाल. सो दिस इज द रिॲक्शन ऑफ अवर बॉडी अँड हिज रिॲक्शन इज नथिंग बट ससेप्टिबिलिटी. इज इट क्लिअर? येस मॅम. एव्हरी वन? काही कळलं नाही, काही कन्फ्युजन आहे असं काही आहे कोणाला? No, ma'am. Okay. No, ma'am. Okay. So we will continue tomorrow. Today we will stop here as you are having the Matriya Medica lecture already 2 minutes late. So you please join the Matriya Medica lecture. Tomorrow again we will meet with the same topic. Okay, ma'am. If you have any query, you can ask me at any time. Yes, ma'am.